नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वर विद्या मंदिरामध्ये माझ्या सर्व लहान मोठ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांचं स्वागत आहे. आज मी माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी पाऊस या पावसावरती मराठी छान अशा 11 कविता घेऊन आले. तर या कविता मुलांनो तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणा आणि आवडल्या तर लाईक आणि शेअर करायला आपण विसरू नका. तर चला पाहूयात पावसावर आधारित मराठी कवितांना. पहा, पहिली कविता आहे बाहेर बरसती धारा रे. काय नाव आहे कवितेचं? बाहेर बरसती धारा रे. ही आहे मंगेश पाडगावकर यांची कविता. तर चला पाहूयात. हवा हवासा वाटणारा हा पाऊस नेहमीच आनंदाचे क्षण घेऊन येतो. धावपळीच्या जीवनातही पुन्हा बालपणाचे सुखद क्षण देऊन जातो. पहा, हवा हवासा वाटणारा हा पाऊस नेहमीच आनंदाचे क्षण घेऊन येतो. धावपळीच्या जीवनातही पुन्हा बालपणाचे सुखद क्षण देऊन जातो. बाहेर बरसती धारा रे, मधुनीच वीज थरथरते. क्षण प्राण उजळून विरते, करी अधिक गहन अंधारा रे. बाहेर बरसती धारा रे. पहा, बाहेर बरसती धारा रे, मधुनीच वीज थरथरते. क्षण प्राण उजळून विरते, करी अधिक गहन अंधारा रे. बाहेर बरसती धारा रे. स्थिर अचल दिशातून दाही, निशब्द वेदना काही. का व्याकुळ आज किनारा रे, बाहेर बरसती धारा रे. स्थिर अचल दिशातून दाही, निशब्द वेदना काही. का व्याकुळ आज किनारा रे, बाहेर बरसती धारा रे. मी उन्मन काही सुचेना, लाटात निमंत्रण प्राणा. भरतीत मलाच इशारा रे, बाहेर बरसती धारा रे. पहा, मी उन्मन काही सुचेना, लाटात निमंत्रण प्राणा. भरतीत मलाच इशारा रे, बाहेर बरसती धारा रे. हे मुक्त अनावर सगळे, आकाश इथून मज दिसले. गरगमे आज मज कारा रे, बाहेर बरसती धारा रे. पहा, हे मुक्त अनावर सगळे, आकाश इथून मज दिसले. गरगमे आज मज कारा रे, बाहेर बरसती धारा रे. मी उन्मन काही सुचेना, लाटात निमंत्रण प्राणा. भरतीत मलाच इशारा रे, बाहेर बरसती धारा रे. बाहेर बरसती धारा रे. तर अशा प्रकारे पहिली कविता संपलेली आहे. मुलांनो, मी काही कवी नाही आणि मला काही गाणं म्हणायला येत नाही. त्याच्यामुळे माझ्या सुरांकडे न लक्ष देता मला जी कविता तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे ती कविता तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचली का? पोहोचली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच ज्या मुलांनी आतापर्यंत आपल्या ज्ञानेश्वर विद्या मंदिराला सबस्क्राईब केलं नसेल अशांनी सबस्क्राईब करा. आता आपण पुढची कविता पाहूयात. त्या कवितेचं नाव आहे आवडता पाऊस. काय कवितेचं नाव आहे? आवडता पाऊस. मुलांनो, ही कविता मी माझ्या शब्दातून मला जसं येईल मांडता येते तसं मांडते बर का. मनाला हुरहुर लावून देणारा तो पाऊस, कुणाची तरी आठवण करून देणारा तो पाऊस. पहा, मनाला हुरहुर लावून देणारा तो पाऊस, कुणाची तरी आठवण करून देणारा तो पाऊस. हळूच अलगत भिजवणारा तो पाऊस, लहानांपासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाला आवडणारा तो पाऊस. हळूच अलगत भिजवणारा तो पाऊस, लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आवडणारा तो पाऊस.
कधी धोधो तर कधी रिमझिम पडणारा तो पाऊस. स्वप्नांच्या गावात घेऊन जाणारा तो पाऊस. कधी धोधो तर कधी रिमझिम पडणारा तो पाऊस. स्वप्नांच्या गावात घेऊन जाणारा तो पाऊस. तुझ्या माझ्या आठवणीत रमणारा तो पाऊस. चिंब चिंब भिजवून हरवून टाकणारा तो पाऊस. पहा, तुझ्या माझ्या आठवणीत रमणारा तो पाऊस. चिंब चिंब भिजवून हरवून टाकणारा तो पाऊस. अबोल असला तरी खूप काही बोलून जाणारा तो पाऊस. मातीला भिजवून सुगंध देऊन जाणारा तो पाऊस. अबोल असला तरी खूप काही बोलून जाणारा तो पाऊस. मातीला भिजवून सुगंध देऊन जाणारा तो पाऊस. भान हरवून टाकणारा तो पाऊस. हवा हवासा वाटणारा तो पाऊस. भान हरवून टाकणारा तो पाऊस. हवा हवासा वाटणारा तो पाऊस. तर अशा प्रकारे आपली दुसरी कविता ही संपलेली आहे. मी माझ्या तोडक्या मोडक्या शब्दांमध्ये कविता मांडली बरं का मुलांनो. तुम्हाला ही कविता आवडली असेल तर व्हिडिओला लगेचच लाईक करा. ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही अशांनी सबस्क्राईब करा. चला पाहिजे का आपण पुढची कविता. पुढच्या कवितेचं नाव आहे हा पहिला पाऊस. काय नाव आहे? हा पहिला पाऊस. सुखावणारा हा पहिला पाऊस मला नित्य वेगळा भासतो. मनात साठलेल्या आठवणींना हळूच ओले करतो. सुखावणारा हा पहिला पाऊस मला नित्य वेगळा भासतो. मनात साठलेल्या आठवणींना हळूच ओला करतो. मग या अल्लड पावसात मी जणू बेधुंद होऊन नाचतो. अन सरी अलगद झेलताना बालपणातील आठवणीत रमतो. मग या अल्लड पावसात मी जणू बेधुंद होऊन नाचतो. अन सरी अलगद झेलताना बालपणातील आठवणीत रमतो. पावसाच्या सरी अंगावर येतात मी चिंब चिंब भिजून जातो. आणि लहान होऊन जरासा खट्ट्या खोड्या मी करतो. पावसाच्या सरी अंगावर येतात मी चिंब चिंब भिजून जातो. आणि लहान होऊन जरासा खट्ट्या खोड्या मी करतो. अशा प्रकारे आपली तिसरी कविता संपलेली आहे. कविता आवडली का? आवडली तर लाईक आणि शेअर करा बरं का. चला पुढची कविता पाहूयात. पुन्हा कालचा पाऊस. काय नाव आहे कवितेचं? पुन्हा कालचा पाऊस. आता पावसाळा येईल मग मन पुन्हा ओलं होईल. छत्री उघडू उघडू म्हणता चिंब चिंब होऊन जाईल. पहा, आता पावसाळा येईल मन पुन्हा ओलं होईल. छत्री उघडू उघडू म्हणता चिंब चिंब होऊन जाईल. कुणीतरी पावसाकडे डोळे लावून पाहतय. मळब दाटल्या डोळ्यांचं मन मात्र गातय. कुणीतरी पावसाकडे डोळे लावून पाहतय. मळब दाटल्या डोळ्यांचं मन मात्र गातय. पाऊस कधी मुसळधार, पाऊस कधी रिपरिप, पाऊस कधी संततधार, पाऊस कधी चिडीचूप. पहा, पाऊस कधी मुसळधार, पाऊस कधी रिपरिप, पाऊस कधी संततधार, पाऊस कधी चिडीचिप. आभाळभर डोळे आता शोधत आहेत पाऊस. कुणालाच दिसत नाही पापण्यांमधला पाऊस. आभाळभर डोळे आता शोधत आहेत पाऊस. कुणालाच दिसत नाही पापण्यांमधला पाऊस. खोल आठवणींचं बीज अंकुरून येतं मनावर. वसतात छाटलं असलं तरी मन नसतं भानावर. पहा, खोल आठवणींचं बीज अंकुरून येतं मनावर. वसतात छाटलं असलं तरी मन नसतं भानावर.
चला पुढची कविता पाहूयात. मुलांनो, कविता आवडतायत ना? माझ्या पाठीमाग म्हणा बर का. आता ही कविता छान आहे बघा. आला पाऊस. पुढची कविता कोणती? आला पाऊस. ही कविता आहे शांता शेळके यांची. तर मुलांनो, ही कविता तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणा बर का. ए पुरे उठ, दूध घे. उठ, ते अंकल उठ. उठ के आले अंकल ते. हम्म. म्हणे ते नाटकच आहे. काय उठ उठ मध्ये ते उठ. आला पाऊस मातीच्या वासात ग, मोती गुंफीत मोकळ्या केसात ग. आला पाऊस मातीच्या वासात ग, मोती गुंफीत मोकळ्या केसात ग. आभाळात आले काळे काळे ढग, धारा कोसळल्या निवे तगमग. आभाळात आले काळे काळे ढग, धारा कोसळल्या निवे तगमग. धुंद दरवळ धरणीच्या श्वासात ग, कोसळल्या कशा सरीवर सरी. धुंद दरवळ धरणीच्या श्वासात ग, कोसळल्या कशा सरीवर सरी. थेंब थेंब करी नाच पाण्यावरी, लाल ओहळ वाहती जोसात ग. थेंब थेंब करी नाच पाण्यावरी, लाल ओहळ वाहती जोसात ग. लिंबोळ्यांची रास कडुनिंबा खाली, बारा दंगा करी जुई शहारली. लिंबोळ्यांची रास कडुनिंबा खाली, बारा दंगा करी जुई शहारली. चाफा झुरतो फुलांच्या भासात ग, झाडावरी मुके पाखरांचे थवे. चाफा झुरतो फुलांच्या भासात ग, झाडावरी मुके पाखरांचे थवे. वीज लाल निळी कशी नाचे लवे, तेजाळते उभ्या अवकाशात ग. पहा, वीज लाल निळी कशी नाचे लवे, तेजाळते उभ्या अवकाशात ग. वीज कडाडता भय दाटे उरी, एकिली मी इथे सखा राहे दुरी. मन व्याकुळ सदनाच्या ध्यासात ग. पहा, वीज कडाडता भय दाटे उरी, एकली मी इथे सखा राहे दुरी. मन व्याकुळ सदनाच्या ध्यासात ग. पुढची कविता आहे एरे एरे पावसा. ही कविता सगळ्यांनी लहानपणी पाऊस सुरू झाला की म्हणलेली आहे, बरोबर आहे ना? तर चला, आज माझ्या बरोबर तुम्ही पण म्हणा ही कविता, एरे एरे पावसा. चला, करायचे सुरू. करूयात हा. एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. एग एग सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून. एग एग सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून. छान होती ना कविता? तुम्ही म्हणलात का माझ्या पाठीमागे? चला, आता पुढची कविता पाहूया. पाऊस गातो गाणे. काय कवितेचं नाव आहे? पाऊस गातो गाणे. टिप टिप पाऊस झो झो वारा, गीत गाऊ पाहतो आसमंत सारा. टिप टिप पाऊस झो झो वारा, गीत गाऊ पाहतो आसमंत सारा. कडाडणारी वीज गडगडणारे ढग, धावणाऱ्या छत्रीतली आपली लगबग. कडाडणारी वीज गडगडणारे ढग, धावणाऱ्या छत्रीतली आपली लगबग.
डराव डराव बेडक छमछम तळे लेझिम हाती घेऊन जणू थेंब लाटेवर पळे. पहा, डराव डराव बेडक छमछम तळे लेझिम हाती घेऊन जणू थेंब लाटेवर पळे. खळ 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 झरा तडतड पत्रा पावसाने भरवली बघा तालासुरांची जत्रा. खळखळ झरा तडतड पत्रा पावसाने भरवली बघा तालासुरांची जत्रा. छान होती का कविता? कविता आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा बरं. आता पुढची कविता आहे अग्गोबाई ढग्गोबाई. ही कविता आहे संदीप खरे यांची. मला मुलांना ही कविता तुम्हाला कितवीच्या वर्गाला होती ते मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर चला पाहिजे माझ्या पाठीमागे म्हणा ही कविता अग्गोबाई ढग्गोबाई. अग्गोबाई ढग्गोबाई लागली काळ ढगाला उन्हाची केवढी झळ. अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार थोडी न थोडकी लागली फार डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. वारा वारा गरा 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 सो सो सुम ढोल्या ढोल्या ढगात ढुम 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 ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम. वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी आकाशाच्या पाठीवर चमचम छडी. वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी आकाशाच्या पाठीवर चमचम छडी. खोल खोल जमिनीचे उघडून दार बुडबुड बेडकाची बडबड फार. खोल खोल जमिनीचे उघडून दार बुडबुड बेडकाची बडबड फार. डुंबायला डबक्याचा करूया तलाव साबू बिबू नको थोडा चिखल लगाव. डुंबायला डबक्याचा करूया तलाव साबू बिबू नको थोडा चिखल लगाव. छान होते का नाही? अग्गोबाई ढग्गोबाई माझ्या पाठीमागे म्हणलात का? चला पुढची कविता पाहूयात. पाऊस आलाय. काय कवितेचं नाव आहे? पाऊस आलाय. पाऊस आलाय भिजून घ्या थोडा मातीचा गंध घ्या थोडा मोराचा छंद घ्या उरात भरून आनंद घ्या. आलाय पाऊस भिजून घ्या. पाऊस आलाय भिजून घ्या थोडा मातीचा गंध घ्या थोडा मोराचा छंद घ्या उरात भरून आनंद घ्या. आलाय पाऊस भिजून घ्या. बघा समुद्र उसळतोय वारा ढगांना घुसळतोय तुम्हीही त्यांच्यात मिसळून घ्या. आलाय पाऊस भिजून घ्या. बघा समुद्र उसळतोय वारा ढगांना घुसळतोय तुम्हीही त्यांच्यात मिसळून घ्या. आलाय पाऊस भिजून घ्या. ऑफिस रोजच गाठत असत काम नेहमी साठत असत मनातून भिजावस वाटत असत मनाची हौस पुरवून घ्या. आलाय पाऊस भिजून घ्या. ऑफिस रोजच गाठत असत काम नेहमी साठत असत मनातून भिजावस वाटत असत मनाची हौस पुरवून घ्या. आलाय पाऊस भिजून घ्या. सर्दी पडसे रोजचेच त्याला औषध तेच तेच प्यायचेच आहेत नंतर काढे आधी अमृत पिऊन घ्या. आलाय पाऊस भिजून घ्या. सर्दी पडसे रोजचेच त्याला औषध तेच तेच प्यायचेच आहेत नंतर काढे आधी अमृत पिऊन घ्या. आलाय पाऊस भिजून घ्या. बघा निसर्ग बहरलाय गारव्याने देही देही शहारलाय मनी थोडं मोहरून घ्या. आलाय पाऊस भिजून घ्या. बघा निसर्ग बहरलाय गारव्याने देही शहारलाय मनी थोडं मोहरून घ्या.
आलाय पाऊस भिजून घ्या. कशी वाटली कविता? छान होती का नाही? चला आता पुढची कविता पाहूया. वादल वार सुटलो गो. ही कविता आहे शांता शेळके यांची. ही कविता मुलांना माझ्या पाठीमाग म्हणा बर का. वादल वार सुटलो गो. तुम्ही गाणं ऐकलं असेल. पाहूया. वादल वार सुटलं गो. वाऱ्यानं तुफान उठलं गो. भिर भिर वाऱ्यात पावसाच्या माऱ्यात. वादल वार सुटलं गो. वाऱ्यानं तुफान उठलं गो. भिर भिर वाऱ्यात पावसाच्या माऱ्यात. सजनानं होडीला पाण्यात लोटलंय वादल वार सुटलं गो. सजनानं होडीला पाण्यात लुटलंय वादल वार सुटलं गो. गडगड ढगात बिजली करी. फडफड शिडात धडधड उरी. गडगड ढगात बिजली करी. फडफड शिडात धडधड उरी. एकली मी आज घरी बाय. संगतीला माझ्या कुणी नाय. एकली मी आज घरी बाय. संगतीला माझ्या कुणी नाय. सळसळ मांडात खोपीच्या कुडात. जागणाऱ्या डोल्यात सपान मिटलं. सळसळ मांडात खोपीच्या कुडात. जागणाऱ्या डोल्यात सपान मिटलं. वादल वार सुटलं गो. सरसर चालली होडीची नाळ. दूरवर उठली फेसाची माळ. वादल वार सुटलं गो. सरसर चालली होडीची नाळ. दूरवर उठली फेसाची माळ. कमरेत जरा वाकुनिया. पाण्यामध्ये झालं फेकुनिया. कमरेत जरा वाकुनिया. पाण्यामध्ये झालं फेकुनिया. नाखवा माझा दर्याचा राजा. नाखवा माझा दर्याचा राजा. लाखाचं धन त्यानं जाल्यात लुटलं. लाखाचं धन त्यानं जाल्यात लुटलं. वादल वार सुटलं गो. वादल वार सुटलं गो. कशी वाटली कविता? छान होती का नाही? आता आपण आजची आपली पावसावरची शेवटची कविता पाहणार आहोत. त्या कवितेचं नाव आहे पाऊस आला. ही कविता ही शांता शेळके यांची आहे. तर चला पाहूयात ही कविता. पाऊस आला वारा आला पान लागले नाचू. थेंब टपोरे गोरे गोरे भरभर गारा वेचू. पाऊस आला वारा आला पान लागले नाचू. थेंब टपोरे गोरे गोरे भरभर गारा वेचू. गरगर गिरकी घेते झाड. धडधड वाजे दार कबाड. अंगणातही बघता बघता पाणी लागे साचू. गरगर गिरकी घेते झाड. धडधड वाजे दार कबाड. अंगणातही बघता बघता पाणी लागे साचू. अंगे झाली ओली चिंब. झुलू लागला दारी लिंब. ओली नक्षी पाऊस पक्षी कुणी पाहतो वाचू. अंगे झाली ओली चिंब. झुलू लागला दारी लिंब. ओली नक्षी पाऊस पक्षी कुणी पाहतो वाचू. ओसुरुनी झसर गेली रे. उन्हे ढगातून आली रे. इंद्रधनुष्यामध्ये झळकती हिरे मानके पाचू. ओसुरुनी सर गेली रे. उन्हे ढगातून आली रे. इंद्रधनुष्यामध्ये झळकती हिरे मानके पाचू. तर अशा प्रकारे आज आपण पावसावरती 11 कविता पाहिलेल्या. तर ह्या 11 कवितांमध्ये शांता शेळके यांच्या किती कविता होत्या हे मला कमेंट करून मुलांना नक्की सांगा बरं का. आणि ज्या मुलांनी आतापर्यंत आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिर सबस्क्राईब केले अशाने सबस्क्राईब करा. व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा. जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.